सुंदर सोहळा सुरू होत आहे. चित्रपटगृहात लागत नाही हे आजही वास्तव आहे. हे लक्षात घेऊन संजय शेट्टी आणि त्यांचे समविचारी मित्रमंडळ यांच्या मनात आले की आपणच मराठी चित्रपट महोत्सव का सुरू करू नये. 2004 पासून गोव्यामध्ये इफ्फी म्हणजेच आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी संपन्न होऊ लागला. त्याच धर्तीवर गोवा मराठी चित्रपट महोत्सव आयोजित करावा असे ठरले आणि आज 14व्या पर्वामध्ये आपण सारे चित्रपट प्रेमी आवर्जून सहभागी झाला आहात आणि आपली भरभरून मिळणारी दाद, प्रतिसाद आणि प्रतिक्रिया हीच या महोत्सवाच्या यशाची खरी पावती आहे. 2008 साली रोवलेल्या या बीजाचा आज एक वटवृक्ष होताना आपल्याला दिसतोय. पण ही मुहूर्तमेढ रोवताना विन्सन वर्ल्डच्या टीम सोबत असलेले मार्गदर्शक, ज्येष्ठ रंगकर्मी, उद्योजक आणि आयोजन सफल व्हावे यासाठी सक्रिय योगदान देत 2008 या वर्षापासून सातत्याने सोबत असलेले वास्कोचे श्री परेश जोशी 3 दिवसांपूर्वी म्हणजेच 6 ऑगस्ट रोजी अनंतात विलीन झाले. याही वर्षी महोत्सवाच्या आयोजनासाठी मी आहेच असं सांगणारे परेश भाई इथेच उपस्थित आहेत असा आम्हा सर्वांचा विश्वास आहे. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्वांनी 1 मिनिट उभे राहून शांतता पाळूया आणि परेश भाईंना मनोमन वंदन करून त्यांना सद्गती मिळावी अशी प्रार्थना करूया. धन्यवाद. आजच्या या चित्रपट महोत्सवासाठी